गेले मन समाधान झालं तशान हाव तू गेले खुशी अभिमानी का गेले मन काय कुठ दिले हातात आज तुम्ही बरेली ही शायरी माग खबर असा प्रवेश तू गेले स्वप्न लोकात हाव एक सुंदर अशी फूल जाऊन तू गेले स्वप्न लोकात हाव फुलून राहत कवीश रायटर तुम्ही बरेली शायरी फुका भितर आशिल्ली ते अर्थपूर्ण शब्द वाचते आशिल्ले तेपर्यंत तुम्ही येऊन पावले फक्त शायरी वाचू म्हणताल ना मुखाडवे जीवनाचे लक्षात घाल होते मागील जीवनाचा वैयक्तिक विचार करची स्वार्थी तरी हाव नी कवीश तो स्वार्थ आणि निस्वार्थीचा प्रश्न आहे ना प्रीता जाय कवीश तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमचे प्रेम लोकात एक नंदादीप जाऊन जाऊ कसली बी परिस्थिती येईल तरी आमगे प्रेमाक हाव केन्नाच धक्को लागू दिना आमगे भाई जरी आमगे प्रेमाक आड येवत नी जाल्यार बी हांव आमगे प्रेमाक केन्नाच नकार करना या सूर्यदेवाक साक्षी घेऊन हा तुमकां हे वचन दिते आसा झालं प्रीता हे खुशीत एक मधुर आवाजाने एक गीत सांगू अगर मना मन